आज पहाटे पावसाने चांगला जोर धरलाय, अनेक सखल भागामध्ये त्यामुळे पाणी साचलेलं आहे। तर काय नेमकी मुंबईमधली सगळी परिस्थिती आहे, हिंदमाता परिसरामध्ये सातत्याने पाणी साचत असतं, थोडा जरी पाऊस आला तरी हिंदमातामध्ये पाणी साचत असतं आणि आपण या संदर्भात जाणून घेऊया। आमच्या प्रतिनिधी ऋचा वझे सध्या आपल्या बरोबर आहेत। ऋचा, हिंदमाता परिसरामध्ये काय नेमकं वातावरण आहे, जरा जरी पाऊस मुंबईत झाला तरी पाणी साचतं, काय तयारी पूर्ण झालेली आहे हिंदमातातली? खऱ्या अनुपमा, ज्या पावसाची मुंबईकरांना प्रतीक्षा होती तो पाऊस आलेला आहे, मात्र पावसासोबत ज्या समस्या निर्माण होतात, मग वाहतुकीचा खोळंबा आणि पाणी साचणं, या समस्यांना आता मुंबईकरांना तोंड द्यावं लागतंय। काल रात्री मुंबईत मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि तो पाऊस अजूनही सुरूच आहे। सध्या पावसाची संततधार सुरू आहे। हिंदमाता, दादर, टीटी, सायन, कुर्ला या भागात अनेक ठिकाणी पाणी रात्री साचलेलं होतं, मात्र आता सकाळपर्यंत पाण्याचा निचरा झालेला आहे। हिंदमातामध्ये मोठ्या टाक्या बसवण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे यावेळी पाणी साचलं तरी काही वेळात ते त्याचा निचरा सुद्धा होतोय। त्यामुळे कालचं हिंदमातामध्ये तसं कमी प्रमाणात पाणी साचलं होतं, मात्र दादर, टीटी या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं, अनेकांच्या गाड्या बंद पडल्या आणि अशा परिस्थितीत काल रात्री मुंबईकरांना घर गाठावं लागलं होतं। आणि तसाच पाऊस आता आज आणि उद्या सुद्धा दोन दिवस ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, असाच पाऊस राहणार आहे, त्यामुळे मुंबईकरांनी घरातून निघताना काळजी घ्यायची आहे। ठीक, ऋचा धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी। ऋचा वझे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या आणि मुंबईतली पावसाची परिस्थिती आणि हिंदमातामध्ये नेमकं काय सध्याची परिस्थिती आहे याविषयी सांगितलंय। संततधार मुंबईमध्ये आज सुरू आहे, सकाळी पहाटे पावसाचा जोर मोठा होता, मात्र आता संततधार सुरू आहे, दोन दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळे मुंबईकरांनी घराबाहेर पडताना आधी माहिती घ्या आपण ज्या परिसरात जाणार आहोत तिथे पाऊस कसा आहे आणि त्यानंतरच घराबाहेर पडा। सायन, कुर्ला, वांद्रे, अंधेरी या भागामध्ये पाऊस सध्या सुरू आहे। छत्रपतींचा विचार म्हणजे